कवितेचं नावच कारण असं आहे, मुंबई पुणे मुंबई. हो, पुणे मुंबई पुणे नाही, आता मुंबई पुणे मुंबई असा प्रवास करतो आम्ही. जरी वाढलो पुण्यात तरी कामानिमित्त मुंबईला राहतो हे अभिमानानं सांगतो आम्ही. पुणे कठोर कर्तव्यदक्ष चुकल्यास कान पिरगळणाऱ्या बापासारखं. पुणे कठोर कर्तव्यदक्ष चुकल्यास कान पिरगळणाऱ्या बापासारखं. तर मुंबई सर्वांना मायेनं सांभाळून घेणारी आई वाटते आम्ही. सतत धावणारी उत्साहानं भरलेली मुंबई आवडतेच, आणि निवांत मोकळं ढाकळं पुणेही खास. चालत असतानाही थांबून पत्ता सांगणाऱ्या हेल्पफुल मुंबईकरांचं कौतुक. ते सांगतं का मला अनुभव. चालत असतानाही थांबून पत्ता सांगणाऱ्या हेल्पफुल मुंबईकरांचंही कौतुक. आणि स्पून फिडिंग न करता मेंदूचा उपयोग करायला भाग पाडणाऱ्या पुणेकरांचंही. कामासमोर तहान भूक विसरणाऱ्या मानसिकतेचाही आदर. कामासमोर तहान भूक विसरून काम करणाऱ्या मानसिकतेचाही आदर. आणि ज्या पोटासाठी सगळी उठाठेव चाललीये तिकडे कधीच दुर्लक्ष न करणाऱ्यांचंही रास्त. कधीच न झोपणाऱ्या. मुंबईत 3-3:30 पर्यंत सगळ्या लाईट्स आमच्या बिल्डिंग चालू असतात. कधीच न झोपणाऱ्या आणि दुपारीही 1 ते 4 झोपणाऱ्या अशा दोन्ही शहरात व्यवस्थित ऍडजस्ट होतो आम्ही. कधीच न झोपणाऱ्या आणि दुपारीही 1 ते 4 झोपणाऱ्या अशा दोन्ही शहरात व्यवस्थित ऍडजस्ट होतो आम्ही. मुंबईचं ट्रॅफिक आणि पुणेरी पाट्या अशा दोन्हीकडच्या कोपरखळ्या गोड हसत पचवतो आम्ही. मुंबईचा वडापाव आणि पुण्याची मिसळ डाएट बाजूला ठेवून तितक्याच आवडीनं खातो आम्ही. अहो एवढंच नाही तर या दोन्ही शहरांना जोडणाऱ्या एक्सप्रेसवेच्याही प्रेमात आहोत आम्ही. एक शहर एक्स्ट्रा सेल्फ रिस्पेक्ट शिकवतं. एक शहर एक्स्ट्रा सेल्फ रिस्पेक्ट शिकवतं. दुसरं एक्स्ट्रा फ्लेक्झिबिलिटी. एक शहर एक्स्ट्रा सेल्फ रिस्पेक्ट शिकवतं. दुसरं एक्स्ट्रा फ्लेक्झिबिलिटी. एकीकडे डोंगर माथा, दुसरीकडे समुद्र खाडी. खरं तर नशीबवान आहोत अशा दोन्ही शहरांच्या सानिध्यात वाढतोय. सांस्कृतिक आर्थिक अशा सगळ्या बाजूनी प्रगल्भ होतोय.